ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, हरे कृष्ण। सगळ्यांचं खूप स्वागत आहे पुन्हा एकदा। आणि आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया। श्री राधा गोविंद यांना साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामनिष्ठ प्रभुजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून मी या 5व्या अध्यायाला सुरुवात करते आहे। तर या 5व्या अध्यायाची थोडीशी उजळणी, आपण जर 4था अध्याय बघितला आणि थोडंसं आधीचं काही 4थ्या अध्यायामध्ये जिथे आपण ज्ञानयोग बघितला, मग जिथे आपण गीतेचा इतिहास बघितला की ज्या विवस्वानांना, आणि जिथे कुठेतरी वैदिक गणिताचा आपण थोडा अभ्यास बघितला की गीता ही हा उपदेश अनेक वर्षांपूर्वी म्हणजे 120 दशलक्ष वर्षांपूर्वी हा सूर्यदेव विवस्वानांना भगवंतांनी सांगितलं ना, आणि मानव जातीपर्यंत म्हणजे मनुचा पुत्र जो इक्ष्वाकू, जे प्रभू रामचंद्रांचे पूर्वज, त्यांच्या रघुकुळातले हे इक्ष्वाकू महाराज, आणि त्यांच्यापर्यंत हे ज्ञान आलं म्हणजे ते मानव जातीपर्यंत आलं। म्हणून 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता मानव जातीपर्यंत आलेली आहे। अशा प्रकारे आपण हे ज्ञान घेतलेलं आहे। आणि मग ज्या जन्म कर्मच मे दिव्यम, आपण ज्या भगवंतांचं जन्म आणि कर्म, मग भगवंत काय करता आहेत आणि काय नाही, की भगवंतांचं काय केलं नाहीये, भगवंतांनी सगळ्या प्रकारची कर्म केली आहेत पण भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत। आणि ज्या कशा प्रकारे प्रकट झाले, ज्या भौतिक आणि आध्यात्मिक मध्ये आपण जो फरक बघितला की मग आपलं शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत, भगवंतांचं शरीर आत्मा हे एकच आहेत, भगवंत आध्यात्मिक आहेत, ते मायेचे नियंत्रक आहेत, आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत। अशा या भगवंतांना कोणी जाणलंय, मग त्यांचं कर्म आणि त्यांचा जन्म की जे अजन्म आहेत, जे अद्वितीय आहेत, जे कशाही पासून सगळ्याची निर्मिती केलेली आहे भौतिक आणि आध्यात्मिक जगताची, पण कशावरही त्यांनी कुणावरही लादलेलं नाहीये स्वतःला। आपण पुढेही बघू जाऊन अर्जुनालाही भगवंत सांगतायत की तुझ्या इच्छेप्रमाणे वाग, मग ही इच्छेची सूट भगवंतांनी दिलेली आहे सर्वच मानव जातीला। आणि म्हणून जेव्हा अर्जुन स्वतःहून कबूल करतोय, अर्जुन स्वतः जेव्हा परमतत्व भगवंत परम पुरुषांना जाणलेले, तेव्हा भगवंतांनी त्यांना विभूतींचं दर्शन दिलेलं आहे। असे हे भगवंत सांगतायत की कर्माने भगवंत कुठलाही भगवंतांवर त्याचा प्रभाव नाहीये, त्या कर्माचा जे काही कर्म भगवंतांनी केलंय, मग भगवंतांनी अनेक लक्ष
गायींचं रक्षण केलेलं आहे, ज्या नंदांच्या गायींना त्यांनी जपलं, त्यानंतर ज्यांचा सांभाळ केला, त्यानंतर अर्जुनाचं रथाचं सारथ्य केलं, अनेक असुरांचा वध केलेला आहे. पण भगवंत हे भक्त वत्सल आहेत. जरी भगवंत परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे भगवंत भक्तांचं रक्षण करायला प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की तूही तेव्हा होतास, परंतु तुला आठवत नाही, मला नक्कीच हे आठवत आहे. आणि भगवंत म्हणूनच अर्जुन आणि भगवंत हा काय फरक, भौतिक आणि आध्यात्मिक या जगताचा आणि ज्या शक्तीचा, जी आध्यात्मिक शक्ती आहे भगवंतांची योग माया, मग ही योगमाया ही भगवंतांचीच आणि मोहमाया ही भगवंतांचीच आहे. अशा या सर्व ज्ञानाला कोणी जाणलेलं आहे, मग कोण याचं ज्ञान घेऊ शकतं आणि कशा प्रकारे घेतलेलं आहे, हे सर्व आपण जाणलं. मग ज्या त्यागामुळे, मग ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की त्यागाचं कशा प्रकारे महत्व आहे, की या त्यागाने कशा प्रकारे आहार शुद्ध, जीवन शुद्ध होतं. आणि म्हणूनच या कर्मयोगातून, मग ज्या कर्माला आपण बघितलं, कर्म, विकर्म आणि अकर्म, की ज्या अकर्मी, जे नारद मुनी ज्यांनी अनेकांना, ज्या वाल्याचा वाल्मिकी झाला, मृगारीचा मृगारी ऋषीं झाला, अशा प्रकारे ज्यांनी त्यागाचं ज्ञान दिलेलं आहे, भगवत भक्तीचं ज्यांनी ज्ञान दिलेलं आहे, असे हे अकर्म. आणि म्हणून एक भक्तच जाणू शकतील की मग अकर्म काय आहे, की ज्या निष्काम कर्मामध्ये, की जी फळं भगवंतांना अर्पण केली जातात, ज्या फळांची अपेक्षा न करता ते कर्म केलं जातं. मग तेव्हा मी म्हटलं होतं तुम्हाला की ही उजळणी सांगतानाच मी तुम्हाला एक कथा सांगेन की ही कर्माची गुंतागुंत, मग कर्म काय आहे हे जाणून ते कर्म केलं पाहिजे. कारण या कर्माची गुंतागुंत कशी आहे. मग एक ब्राह्मण असतो, ब्राह्मण नेहमी खरं बोलत असतो, आपल्याला माहितीये. आणि हा ब्राह्मण एकदा स्नान करत असताना त्याच्या घरामध्ये गाय शिरते. तर त्या गायीच्या पाठोपाठ त्याचा गायीचा कसाई, जो गायीला कापून जे विकत असतो, म्हणजे त्याचा उद्योगधंदाच तो असतो. अशा प्रकारे त्या गायीचा मालक तो ब्राह्मणाला विचारतो की माझी गाय इथून जाताना बघितलीस का. तो ब्राह्मण तो खरं बोलतो आणि तो म्हणतो, तिथे बोट दाखवतो तो. तोंडाने न बोलता तो तिथे अंघोळ करत असतो, तो तिथे बोट दाखवतो आणि तिथून त्या कसायाला कळतं की ती गाय तिकडे गेली. आणि तो खरं सांगतो. आणि मग पुढे त्याच जन्मी जेव्हा ब्राह्मणाने खरं बोललंय म्हणून ब्राह्मणाला पृथ्वी तलावरच पण ब्राह्मण कुळातच जन्म मिळतो आणि तो ब्राह्मण होतो पुन्हा. असा हा ब्राह्मण प्रवास करत असतो. आणि प्रवास करताना, तीर्थस्थळांना जात असताना, तो एके ठिकाणी प्रवासाला मध्ये एका ब्राह्मणाच्याच घरी वास्तव्याला राहतो आणि त्यांना म्हणतो की मी तुमच्याकडे वास्तव्याला राहू का? मी उद्या सकाळी उठून माझ्या प्रवासाला परत निघून जाईल. मग तुमच्या वरांड्यामध्ये सुद्धा मी झोपेन. तर तेव्हा तो वरांड्यात झोपतो आणि तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी आतमध्ये असते. तर रात्र होते. मध्यरात्र झाल्यानंतर त्या ब्राह्मणाची पत्नी बाहेर येते आणि ती म्हणते की मी तरुण आहे, पण माझा नवरा मला आवडत नाही. तर आपण दोघं एकत्र राहूया आणि तुम्ही माझ्या बरोबर राहा. तो ब्राह्मण खूप अवाक होतो आणि तो म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही? हे किती किती चुकीचं विधान करताय आणि तुम्ही असा विचार करणंही पाप आहे. तुम्ही लग्न झालेले आहात, तुमचे स्वामी तुमच्यासाठी सगळं सगळं काही पाहिजे. परंतु हे सगळं बोलल्यानंतर मग त्या स्त्रीला कुठेतरी राग होतो, तिला अपमान होतो तिचा. म्हणून ती आतमध्ये जाते तावातावाने आणि आपल्या त्या नवऱ्याचा खून करते. आपल्या नवऱ्याचा वध करते. आणि हे सगळं ऐकून बाहेर तो ब्राह्मण आतमध्ये जातो. तो ब्राह्मण आतमध्ये जातो तर ती बाई जोरजोरात ओरडायला लागते, कांगावा करायला लागते. थोड्या वेळाने त्या कांगाव्याने सगळे गावकरी जमा होतात. गावकरी जमा होतात तेव्हा बघतात तर त्या ब्राह्मणाच्या हातामध्ये चाकू असतो आणि ती त्याची पत्नी जोरजोरात ओरडून रडत असते आणि म्हणते की यांनी माझ्या नवऱ्याला मारलं, कारण याला माझ्याबरोबर राहायचं होतं, म्हणून माझ्याबरोबर आनंद सुख घ्यायचं होतं. आणि हे सगळं ऐकल्यानंतर तो ब्राह्मणाला काहीच सुधरत नाही. काहीच कळत नाही काय चाललंय ते. परंतु ते गावकरी मग हे ऐकल्यानंतर जे समोर असतं तेच, कारण त्यांच्या हातात त्याला सुरा दिसतो. आणि ते बघून मात्र ते त्या निर्णयाला जातात की या ब्राह्मणाचा उजवा हात कापून टाका. अशी शिक्षा दिली जाते त्या पंचायतीकडून. आणि मग इथे कुठेतरी काय जाणवतं तर ती जी ब्राह्मणाची बायको आहे, ती गेल्या जन्मीची गाय असते. तो कसाई म्हणजे त्या ब्राह्मणाचा, त्या पत्नीचा, त्या ब्राह्मण स्त्रीचा नवरा. आणि त्या ब्राह्मणाने ज्यांनी ज्यांनी गेल्या जन्मी त्या गायीकडे बोट दाखवलेलं असतं, ज्या उजव्या हाताचं बोट दाखवलेलं असतो, तो उजवा हातच छाटला जातो बघा. कर्म केलेलं असतं, मग त्याची गुंतागुंत, मग त्या कर्माचे भोग असे भोगायला लागतात.
आणि म्हणूनच मग ते कर्म केलंय, विकर्म केलंय, सकाम कर्म केलंय, हे जाणणं जास्त गरजेचं आहे. सकाम कर्म, की हे ज्याची फळं उपभोगली जातात. मग त्या फळांचा उपभोग करण्यासाठी कुठेतरी ते कर्म केलं जातं. विकर्म जे कुठेतरी नियमांच्या विरुद्ध केलं जातं ते विकर्म. आणि मग जे अकर्म, जे निष्काम पद्धतीने केलं जातं ते कर्माच्या फळांचा उपभोग न घेता ती ती कर्माची फळं भगवंतांना अर्पण केली जातात. कर्म भगवंतांसाठी केलं जातं, अशी कर्माची गुंतागुंत आहे. आणि म्हणूनच मग जे काही आधीच्या जन्माचं असतं म्हणून ते कुटम बीजम फलम. मग जी काही फळं भोगायला लागणार आहेत म्हणूनच त्या कर्माचं मग त्या कर्मफळांच्या बंधनातही अडकत नाही. म्हणजे जे कर्म त्या ब्राह्मणाने केलेलं होतं, त्या कर्मफळाची भोगही त्याला भोगायला लागली. खरं बोलला तो ब्राह्मण म्हणून, पण ते गाय कुठेतरी गोहत्या झाली आणि मग त्याला त्याच कर्माला फेडायला लागलं. अशा प्रकारे त्याच जन्मी किंवा पुढच्या जन्मी मग त्या कर्माचे भोग भोगायला लागतात, जे कर्मफळाचे भोग असतात. परंतु तेच कर्म जेव्हा भगवंतांसाठी केलं जातं, तेव्हा त्याची कर्मफळं भगवंतांना अर्पण केली जातात. त्या कर्मबंधनातूनही त्या व्यक्तीची मुक्तता होत असते. कारण कुठेतरी मोक्षाकडे मार्ग चाललेला असतो. आणि हे सगळं जाणणं, हे सगळं कर्म, विकर्म ह्या सगळ्याचं ज्ञान, वैदिक ज्ञान, शास्त्रोक्त ज्ञान हे भगवंत प्रत्यक्ष ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहिले, की एक उत्तम गुरु ज्याच्याबद्दल आपण जाणलं, की ज्याला दृष्टांत झाला आहे तो गुरु मग ते मार्गदर्शन देऊ शकेल. अशा प्रकारे हे तद्विधी प्रणिपातेन, की कशा प्रकारे हे त्याच गुरूंकडून सर्वोच्च उत्तम गुरूंकडून हे जाणणं जास्त आवश्यक आहे. मग आजही अर्जुनाला प्रश्न तोच पडतो आहे, की कुठेतरी मग ज्या एकम वद तिसऱ्याही अध्यायात अर्जुन म्हणला होता, की मला काहीतरी एक सांग, की कर्माचा संन्यास करू, की तू म्हणालास मी शरीर नाही, मी आत्मा आहे. मग काय करायचंय आत्म्याला युद्ध करून आणि राज्य कमवून, राज्य मिळवून आणि हे करून. मग मग एकीकडे तू म्हणतोय त्रायते महतो भयात, पण हे कर्म जर तू भगवंतांसाठी केलं, भगवंतांच्या सेवेत केलं, तर मोठ्यातल्या मोठ्या संकटातूनही तू भगवंत तुला तारून नेतील आणि तू त्याच्यातनंही मोकळा होशील. म्हणूनच मी काय करावं? आणि म्हणून तेव्हाही भगवंतांना प्रश्न विचारला अर्जुनाने एकम वद. आजही अर्जुन तोच प्रश्न विचारतोय, की काय श्रेष्ठ आहे? मग हा कर्माचा संन्यास करणं श्रेष्ठ आहे, की ते कर्म भगवंतांसाठी मग ते निष्काम पद्धतीने मग कर्म संन्यास श्रेष्ठ आहे, की कर्मयोग श्रेष्ठ आहे? जिथे भगवंत सांगतायत, की ते कर्मयोग मग ते निष्काम पद्धतीने केलं जाणारं. मग त्या भौतिक सुखांना त्यागून फक्त त्या भौतिक सुखांचा त्याग केलाय म्हणजे मी संन्यासी झालो, आता मला सगळं ज्ञान प्राप्त झालं असं नाही. ते संन्यास घेणं चांगलं, भौतिक जगतातून स्वतःला विरह करणं, कुठेतरी विरक्ती आणणं चांगली गोष्ट आहे. परंतु कर्म टाळू नका. भगवंत अर्जुनालाही म्हणतायत, की तू तुझं कर्म कर, उठ दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. कर्म कर. कर्म भगवंताने कर्माचं महत्व सांगितलंय. म्हणून कर्म संन्यास नाही तर कर्म योग हा श्रेष्ठ आहे. निष्काम कर्म हे बंधनातून मुक्त करणारं आहे. आणि अशा प्रकारे मग ज्याला आपल्याला जाणायचं आहे, कशा प्रकारे कसं हे कर्म केलं जातं, हे निष्काम पद्धतीने करण्यासाठी, की कमळाच्या पानाप्रमाणे, की पाण्याचाही त्याच्यावरती प्रभाव राहत नाही, असं हे कर्म कोण करतं. आणि मग आजही काही 1-2 कथांनी तुम्हाला त्याचा संदर्भ सांगून त्याविषयी माहिती कुर्वन् न अपि न लिप्यते. कुठल्याही प्रकारे कर्माच्या त्या प्रभाव नसतो कर्माचा त्याच्यावरती किंवा इतर व्यक्तींचा, ती व्यक्ती त्या व्यक्तीसाठी जरी कर्म करत असते, काही करत असते, तरी पण तो कुठल्याही प्रकारचा प्रभाव त्याच्यावरती नसतो आणि त्याच्यापासून ती बंधनातून मुक्तता करत असते. आणि म्हणून मग अर्जुन विचारतोय भगवंतांना, याच्याही पुढे जाऊन भगवंतांनी सॉरी माझ्या आधीच्या अध्यायांमध्ये जसं मी म्हटलं, की भगवंत सांगतायत त्रायते महतो भया. भगवंतांसाठी केलेलं कुठलंही कर्म हे नुकसान होत नाही त्यानी. आणि म्हणूनच परंतु ज्यांनी हे कर्म केलेलं आहे, निष्काम पद्धतीने केलेलं आहे आणि जो आत्मसाक्षात्कारी, जो शरीर नाही आत्मा आहे या गोष्टीला जाणून ते कर्म करतोय, अशा व्यक्तीसाठी ते कर्म म्हणून बंधन उरत नाही. ते कर्म कुठल्याही प्रकारचं कर्तव्य उरत नाही. ज्या प्रकारे आपण म्हणतो, की ते कर्म सात्विक दृष्टीने मग त्या माणुसकीने ते कर्म करणं आणि कशा प्रकारे ते सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रिगुणांचा प्रभाव मी म्हटलं, की ही मोहमाया आहे आणि त्याच्यावरती मनुष्य जो जगतो आहे तो त्रिगुणांच्या प्रभावाखाली या मायेमध्ये जगतोय. आणि म्हणूनच ज्यांनी या आत्म्याला जाणलेलं आहे, शरीर नसून मी आत्मा आहे, हा आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये
जी व्यक्ती जगते, ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलं, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन उरत नाही. मग ही गोष्ट मी केली म्हणून मला काय मिळेल, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावरती निष्काम हेतू असतो, तो कुठल्याही प्रकारचा हेतू नसतो मनामध्ये की मला हे मिळवायचंय म्हणून. अत्यंत सात्विक, अत्यंत निर्मळ अशा हेतूने ते गोष्टी केल्या जातात. कारण ती व्यक्ती कुठेतरी मोक्षाच्या मार्गात आत्मसाक्षात्कार, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला असतो, की जो मी शरीर आहे, आत्मा आहे, या गोष्टीला ज्यांनी जाणलेलं असतं पुरेपूर प्रमाणे, आणि कुठलंही कर्तव्य म्हणून उरत नाही ती गोष्ट, आणि अतिशय योग्य प्रकारे त्या गोष्टी केल्या जातात. ज्या शिशुपालाला आपण जाणलं, तांच तथैव भजाम्यहम, सॉरी, ये यथा माम प्रपद्यन्ते तांच तथैव भजाम्यहम, जसा भाव तसा देव. मग ज्या शिशुपालाने भगवंतांशी जे मत्सर केला होता भगवंतांशी, आणि जे शत्रुत्व स्वीकारले, शत्रुत्व कुठेतरी मानलेलं होतं, आणि त्या प्रकारे भगवंतांनीही त्याला शत्रूच्याच पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे, आणि भगवंतांनी पण तेच शत्रुत्व निभावलं. कारण त्या आसुरी वृत्तीचा कुठेतरी नाश झालेला आहे, आणि म्हणून त्या अंधकार रूपी अशा अज्ञानाचा कुठेतरी नाश करायचा आहे. ज्या निर्मळ अशा शस्त्र, ज्ञानाच्या शस्त्राने याला नाश केला पाहिजे. हे सगळं आपण आधीच्या अध्यायांमधनं जाणलेलं आहे, ज्याचा उल्लेख मी आत्ताही केला. आणि भगवंतांना म्हणून अर्जुनांनी जे विचारलं की कर्म संन्यास श्रेष्ठ आहे की कर्म योग श्रेष्ठ आहे, ज्या पहिल्याच प्रश्नामध्ये अर्जुन विचारतोय भगवंतांना, की अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करायला सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तीपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता मला कृपया निश्चितपणे सांगाल की दोन्हीपैकी कुठलं जास्त फायदेशीर आहे. मग भगवंत त्याचं उत्तर देताना सांगतायत, श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेय सकराबुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. जसं भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलंय, अर्जुन वाच संन्यासम कर्मणा कृष्ण पुनर्योगम च शंससी यच्छ्रेह एतयोरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. एतयोरेकम, भगवंत मला काहीतरी काय श्रेष्ठ आहे याच्यातलं, की तन्मे ब्रूहि सुनिश्चितम, मला निश्चित असं सांगा की याच्यापैकी काय श्रेष्ठ आहे. मग भगवंत सांगतात, अर्जुन उवाच, अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे, ज्याला भगवंतांनी श्री भगवान उवाच उत्तर दिलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण अंजली माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले की कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहे, परंतु या दोन्ही पैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून तू कर्माचा त्याग करू नकोस, त्या कर्मालाच पूर्णपणे, कर्माचा त्याग भले भौतिक गोष्टींपासून त्याग करण्यासाठी त्या विचारांनी केला जातो, पण मग त्या कर्मापासून कुठेतरी पळवाट काढू नको. त्या अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू संन्यास घेऊन जंगलामध्ये जाऊन बसणार आहेस, तर तसं नाही, तुला पळकुटे, तुला भ्याड म्हणतील तुझे शत्रू आणि तुझा तिरस्कार करतील, आणि म्हणूनच तो तिरस्कार तुला मृत्यूपेक्षाही कुठेतरी अपमानास्पद असेल, त्यापेक्षा जास्त श्रेष्ठ असा अपमान नसेल तुझ्यासाठी. आणि म्हणूनच तू कर्माचा त्याग करू नको, ते कर्म तू भक्तीच्या मार्गाने कर आणि ते भगवंतांना अर्पण कर. म्हणून भक्ती सेवेतील कर्म करणं हे कर्म त्यागापेक्षा, कर्म संन्यासापेक्षा हे कर्म योग हा श्रेष्ठ आहे. भक्ती सेवेतील कर्म जे भगवंतांशी जोडलं जातं. म्हणून मग ज्या प्रकारे की सकाम कर्म नाही, मग याच्या आधीही आपण जाणलं की जे कुठेतरी कर्म फळांमध्ये अडकले जातात, त्या कर्म बंधनांमध्ये ते अडकले जातात. म्हणून ते सकाम कर्म, कर्मी, ज्ञानी आणि योगी, मग कुठेतरी कर्मी हे सकाम कर्मांमध्ये, मग ते पुण्य काम करतायत, यज्ञ याग करतायत, त्यांना स्वर्गलोक प्राप्त होईल, पण पुन्हा त्या स्वर्गलोकावरती त्यांचं जेव्हा पुण्य क्षीण होईल, पुन्हा त्यांना मृत्यू लोकामध्येच जन्म घ्यायला लागेल. मग कुठेतरी बंधनातून त्या मुक्तता नाही. आणि म्हणूनच मग ज्या सकाम कर्माला, त्या कर्माची फळं आपण उपभोगतो आहोत का हे जाणून ते कर्म जेव्हा केलं जातं, तेव्हा ते त्या प्रकारे निश्चित योग्य पद्धतीने केलं जातं. मग ते सकाम कर्म न होता ते निष्काम पद्धतीने केलं जातं. अशीच एक राजाची गोष्ट आहे. मग इथे पुन्हा आपण ही कर्माची गुंतागुंत जाणतो बघा.
मग हा जो नृगराजा आहे हा कर्मकांड, मग कर्मकांड ते कर्मयोग. बघा कधी कधी कर्मकांडाला चुकीच्या पद्धतीने कर्मयोग जाणलं जातं की मी ते त्याग केलेला आहे, मग मला तर मिळालं पाहिजे, मला मोक्ष मिळाला पाहिजे. पण कर्म त्याग नाही, कर्मयोग, भगवंतांशी जोडले जाऊन ते कर्म करणं. असा हा नृगराजा कुठेतरी पुण्य कर्म करत असतो, यज्ञ याग करत असतो, पण आपल्या राज्याची कुठेतरी उन्नती व्हावी, असं व्हावं तसं व्हावं, या कुठेतरी सकाम गोष्टीतून सकाम कर्म त्याच्याकडनं केलं जात असतं. पुण्य कर्म केलं जात असतं पण सकाम उद्देशाने केलं जात असतं. आणि म्हणून तो तो दान द्यायला, गायी दान देण्यासाठी तो अतिशय प्रसिद्ध असतो. आणि तो अनेक लक्ष गायींचं गायींना दान करत असतो रोज रोज, म्हणजे प्रत्येक दिवशी. आणि अशा या एके दिवशी तो काही गायी दान करतो एका ब्राह्मणाला आणि तो ब्राह्मण घरी घेऊन जातो. आता तो प्राणीच हो, तर त्यातली एक गाय इथे राजाच्या इथे पुन्हा निघून येते. हे ना राजाला माहितीये ना त्या ब्राह्मणाला माहिती. दुसऱ्या दिवशी नृगराजा पुन्हा इतर ब्राह्मणांना दान करत असतो. ते दान करताना ती जी काल निघून आलेली गाय असते त्या आधीच्या ब्राह्मणाकडून, एक मिनिट, त्या आधीच्या ब्राह्मणाकडून निघून जी गाय गेलेली असते ती गाय पुन्हा राजाच्या इथे आलेली असते. आणि हे राजाला काही माहिती नसतं नृगराजाला, परंतु दान करताना तीच गाय पुन्हा दुसऱ्या ब्राह्मणाला दिली जाते. तो दुसरा ब्राह्मण ती गाय घेऊन जात असतो, पण हा ब्राह्मण आदल्या दिवशीची गाय जेव्हा एक कमी बघतो तेव्हा तो राजाला विचारायला जात असतो. वाटेत या दोघांची बोलाचाली होते आणि तिथे दोघांमध्ये बोलणं होतं आणि ही गाय तर माझी आहे, मला राजाने दिलेली आहे. परंतु मग ते दोघही ब्राह्मण मिळून राजाकडे जातात आणि मग राजाला विचारतात. बघा मग राजा कुठेतरी माफी मागतो की मी त्या दुसऱ्या ब्राह्मणाला कुठेतरी तुला एक लक्ष गायी देईन, पण ही गाय तू त्या ब्राह्मणाला परत, कारण त्या ब्राह्मणाचा कुठेतरी दान केलेलीच गाय दान केली जाते, असा कुठेतरी अपमान होतो त्या ब्राह्मणाचा. आणि म्हणूनच मग हा अपमान नृगराजाकडून नकळत झालेला आहे, कुठेतरी कर्मकांडांमध्ये जो अडकलेला आहे, ज्या फलदायी क्रियाकलापांमध्ये तो अडकलेला आहे, ज्याची तो कबुली देतो. आणि मग नृगराजाने पुण्य केलेलं असतं, परंतु मग जेव्हा त्याला मृत्यू येतो, तेव्हा त्याला मृत्यू आल्यानंतर जेव्हा त्याला यमराजा विचारतो की तू पुण्यकर्म केलेलं आहेस पण तुझ्याकडनं एक पाप झालं, तू त्या ब्राह्मणाचा अपमान केलेला आहेस आणि ब्राह्मणाचा अपमान केल्याचं पातक तुझ्या डोक्यावरती आहे, तर तुला त्या पापाचं प्रायश्चित्त घ्यायचंय का तुला तुझ्या पुण्यकर्माचं फलित घ्यायचंय? तिथे मग नृगराजा म्हणतो की मला आधी माझ्या पापी कृत्याचं कुठेतरी शिक्षा घ्यायची. आणि मग यमराज त्याला एका सरड्याचा जन्म देतात आणि हा सरडा, मग ते म्हणतात की तुला कृष्णाकडूनच हे मुक्ती मिळेल. अनेक हजार वर्ष हा सरडा त्या विहिरीमध्ये पडलेला असतो. मग जेव्हा कृष्णाच्या काळामध्ये कृष्णाची मुलं आजूबाजूला खेळत असतात आणि खेळता खेळता तहान लागते म्हणून त्या विहिरीजवळ जातात, तर या अजस्त्र अशा सरड्याला बघून घाबरतात आणि ते कृष्णाला सांगायला जातात, बाबा याच्यामध्ये आम्हाला पाणी नाहीये पण असा असा एक प्राणी आहे. जेव्हा तो प्राणी कृष्ण बघतात आणि आपल्या डाव्या हाताच्या स्पर्शाने त्याला डावा हात देऊन त्याला काढायला बघतात त्यातून, आणि जेव्हा तो स्पर्श होतो तेव्हा तो पुन्हा नृगराजामध्ये रूपांतरित होतो आणि जो आपल्या कर्माची जो जाणतो आणि आपल्या त्याच जे काही पुण्यकर्म सकाम कर्मात न अटकता तो निष्काम पद्धतीने ते कर्म पुढे नेत असतो. म्हणजे त्याला कुठेतरी एक संधी मिळते आणि त्या नृगराजाला पुन्हा पृथ्वीवरती येऊन तो त्याचं पुण्यकर्म पूर्ण करू शकतो. अशा प्रकारे मग भक्ती ही सेवा ही केवळ आत्म्यासाठी शुभ क्रिया आहे, म्हणजे भगवंतांसाठी केलेलं कर्म, भक्ती योगातून केलेलं कर्म हे निश्चितच भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणून मग अशा प्रकारे या कर्माला न त्यागता त्या कर्माला निष्काम पद्धतीने सेवेने करा, भक्तीमने करा, हे जास्त आवश्यक आहे. नुसताच त्याग केला तर बघा कशा प्रकारे त्याला फलगू वैराग्य म्हटलेले आहे. प्रपंचिकाय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यम फल्गु तत्कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्म्या संबंधी गोष्टी करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांच्या त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. आणि म्हणून मग हा जो त्याग केला जातो हा अपूर्ण वैराग्य म्हटलेला आहे त्याला.
शुद्ध वैराग्य नसून अपूर्ण वैराग्य म्हटलेलं आहे. कारण मग ते परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग की ज्या भौतिक जगताशी निगडीत आहेत. कारण कुठेतरी त्यांना मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक म्हणजे पुन्हा जे काही त्यागताय त्याच्यातून काहीतरी फळ मिळण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय. मग ते सकाम पद्धतीने विचार केला जातोय आणि म्हणून जरी त्या गोष्टींचा त्याग केला तरीही कर्मयोग मग तेच कर्म अशा पद्धतीने करा की तिथे भगवंतांशी जोडले जात आहेत. तेव्हाच त्याला पूर्ण शुद्ध वैराग्य असं युक्त वैराग्य म्हटलं जातं. आणि जेव्हा नुसताच त्याग केला जातो त्या गोष्टींचा तेव्हा त्याला अपूर्ण फलगू नावाची नदी आहे बिहार राज्यामध्ये आणि तिकडे या नदी अशी समोर तुम्हाला काहीच दिसत नाही, फसवी अशी आहे, फलगू वैराग्य म्हणून ते फलगू नदी, कारण ती कुठेतरी खाली खणल्यानंतर ती नदी दिसते आणि म्हणूनच मग त्याला ती कुठेतरी जशी फसवी आहे तशा प्रकारे हे फलगू वैराग्य म्हणजे फक्त तुम्हाला पुन्हा मग त्याच्यात घसरण्याची कुठेतरी भीती असते. जरी तुम्ही स्वतःला त्या गोष्टींचा त्याग केला तरी पण पुन्हा त्या भौतिक जगताशी निगडीत होण्याची दाट शक्यता असते. आणि म्हणून मग अर्जुन प्रश्न विचारतोय, त्याला भगवंतांनी सांगितलंय कर्मयोग की कर्म संन्यास ज्ञेयः सह नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाचीही इच्छा करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा प्रकारची व्यक्ती की जो स्वतःच्याही कर्माचा द्वेष करत नाहीये, त्या निष्काम पद्धतीने तर ते कर्म करतोय पण अशा प्रकारे तो स्वतःच्या त्या कर्माचाही द्वेष करत नाहीये. तो कुठेतरी मनापासून त्याने त्या फळांची कुठेतरी अपेक्षा सोडलेली असते आणि अत्यंत शुद्ध भावना असते. अत्यंत आपण म्हणतो ना की भगवंतांशी निगडीत असं ज्या भगवंतांशी संबंध प्रस्थापित केला जातो अशा प्रकारची बुद्धिमान व्यक्ती मग कुठेतरी या वैराग्याला मग कर्म हे करण्याचं महत्व जाणू शकतो की कर्म वैराग्य कर्म संन्यास नसून कर्म योग करायचा आहे जो भगवंतांशी जोडला जातो आहे. आणि म्हणूनच सर्व द्वैतापासून मुक्त झालेला असा जो मनुष्य याला जाणतो आहे तो निश्चित पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही. तो बंधनांवर सहजपणे विजय मिळवू शकतो. ज्याचं उदाहरण आहे हे नामाचार्य, ज्यांना चैतन्य महाप्रभू त्यांच्या काळातले हे हरिदास ठाकूर, त्यांना नामाचार्य म्हटलं जातं. 3 लक्ष वेळेला महामंत्र म्हणून त्याशिवाय ते निजायचे नाहीत की काही खायचे नाही. इतकं कठोर काटेकोर पालन होतं पण त्या भक्ती सेवेमध्ये ते इतके रममाण असतात. मग असाच एक गावातला नावी असतो, गावातला एक व्यक्ती त्यांच्याविषयी कुठेतरी वाईट चिंतणारा की अशा प्रकारे कसं हे व्यक्ती करू शकते. आणि म्हणूनच मग तो एका वेश्येला हरिदास ठाकूरांकडे पाठवतो. त्या वेश्येला हरिदास ठाकूरकडे पाठवल्यानंतर ती म्हणते की स्त्री म्हणते मला तुमच्याशी बोलायचंय. तेव्हा हरिदास ठाकूर म्हणतात की माझं हे काम मी पूर्ण करतो माझं आणि मग मी तुझ्याशी बोलतो. आणि मग अशा प्रकारे तिथेच ती व्यक्ती ती जी वेश्याबाई ती तिथेच हरिदास ठाकूरांच्या कुटीच्या बाहेर थांबलेली असते. काही वेळ जातो तरीही तिला काही गुरुदेव बाहेर आले, हरिदास ठाकूर बाहेर आलेले नसतात. आणि मग ती एक दिवस जातो, ती निघून जाते रागाने आपल्या घरामध्ये. दुसराही दिवस तसा जातो. तिसऱ्या दिवशी मात्र तिचा रागाचा उद्रेक होतो आणि मग ती ठरवते की नाही आपण बघायचंच की माझ्यासाठीच हे लोक तासनतास ताटकळत असतात, अशा मला वाट बघायला लागणारे काय करतायत हे इतके उच्च गुरु. आणि मग ती जाते हरिदास ठाकूरांकडे आणि त्यांना विचारते की मग हे तुम्ही काय करताय, इतकं काय करताय तुम्ही, मला ही वाट बघायला लावताय, जे माझ्यासाठी वाट बघतात त्या मला तुम्ही वाट बघायला लावताय, इतकं काय महत्वाचं काम तुम्ही करता आहात. आणि तेव्हा हरिदास ठाकूर त्या स्त्रीला म्हणाले की याच प्रश्नाची मी तुझ्या वाट बघत होती. आणि मग ते भगवंतांविषयी सगळी स्तुती, भगवंतांची सगळी माहिती, त्यागाचं महत्व आणि या सर्व गोष्टींना त्या स्त्रीची ओळख करून देतात. आणि ती स्त्री मग अक्षरशः साधू संग लवमात्रे कशा प्रकारे त्या हरिदास ठाकूरांच्या सहवासात आलेली तेवढ्या कालावधीसाठी असणारी स्त्री पण परंतु तिच्या
ती तिथे तिथल्या तिथे मुंडन करून ती तिथे तुळशी वृंदावनापाशी बसून ती नाम जप सुरू करते. इतकं वृत्तीमध्ये परिवर्तन, इतकं एका साधू संग लवमात्रे थोड्याशा सहवासाने साधूंच्या सुद्धा मनामध्ये इतकं परिवर्तन होऊ शकतं की तिची वेश्या असते, तिची एक उत्तम भक्त बनते आणि इतकी मधुर भजन गात असते आणि ती तिथेच हरिनामाचा आणि महामंत्राचा जप सुरू करते. अशा प्रकारे हे हरिदास ठाकूर जे कशा प्रकारे काम करतात, कशा प्रकारे कर्म करतायत, तर ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रामिवाम्भसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पापकर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्शही होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या हरिदास ठाकूरांना आपण बघितलं, मग त्या वेश्या स्त्री ती, परंतु कुठल्याही प्रकारचा प्रभाव हरिदास ठाकूरांवर त्याचा पडला नाही. तर उलट ती वेश्येचं परिवर्तन, तिच्या मनातल्या वृत्तीचं परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणूनच जो मनुष्य आसक्तीशिवाय आपलं कर्तव्य करतो, मग हरिदास ठाकूरांनी तिला ती गोष्ट सांगताना कुठल्याही प्रकारचं मनामध्ये फळाची अपेक्षा नव्हती. आणि म्हणूनच मग त्या एका स्त्रीला मार्गदर्शन करण्याच्या हेतूने, आणि जे जाणू शकत नव्हते की काय म्हणजे तिचा आवेग ते जाणू नाही शकले, जेव्हा ती क्रोधाने ती रागावली आणि जेव्हा ती भेटले नव्हते तिला हरिदास ठाकूर, त्या वेळेला भगवान हरिदास ठाकूर सांगतात की याच प्रश्नाची मी वाट बघत होतो की काय मी महत्वाचं करतो आहे ते मी तुला त्याचं ज्ञान देतो. आणि त्या ज्ञानाने मग तिचा कुठेतरी उन्नती होऊन, तिचा मनपरिवर्तन होऊन ती स्त्री भक्ती मार्गाला लागते. आणि म्हणूनच असा व्यक्ती कशा प्रकारे ते ज्ञानाचं प्रदान करत असतो, तर ते कमळाच्या पानाप्रमाणे, की कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही, तशा प्रकारे डिटॅच्ड लाईफ विथ अटॅचमेंट आणि विथ डिव्होशन, की कशा प्रकारे ही भक्तीचा प्रसार केला जातो. कुठल्याही प्रकारचं तिथे आपण म्हणतो फळाची अपेक्षा न करता, आणि कुठल्याही प्रकारच्या त्या की ज्याचा प्रभाव नाहीये, ज्या गोष्टीचा प्रभाव नाहीये त्या व्यक्तीवरती, अशा प्रकारे त्या पापकर्माचा प्रभावही न असल्यावर ते कर्म अतिशय सत्कर्माने केलं जातं, निष्काम पद्धतीने केलं जातं. आणि असे आपले प्रभुपाद आहेत, ज्यांना आपण बघतो की ज्या प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलाय, फॉरेन कंट्रीज मध्ये राहून अनेक निरनिराळ्या ठिकाणी गेलेत. जसं मी म्हटलं, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले व्यक्ती, मग अशांच्या कुठल्या वस्त्यांमध्ये, बोस्टन सारख्या ठिकाणी आपण पायही ठेवू शकणार नाही, अशा लोकवस्तीमध्ये प्रभुपाद गेलेले आहेत आणि कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. अशा प्रकारे ही भावना मनामध्ये, आणि इतकं स्वतःला कंट्रोल्ड आणि आसक्तीपासून कुठेतरी नियंत्रण मिळवलेलं असतं, अनासक्त असं असतं ते मन. आणि म्हणून अशा प्रकारे त्या कृष्ण भावनेचा प्रसार केला जातो. मग अशी व्यक्ती बघा, ज्या व्यक्तीला असा दृष्टांत, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे आणि ज्या व्यक्तीला हे कळतं आहे की निष्काम पद्धतीने ते कर्म करायचं आहे, कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये ती व्यक्ती आत्मा, ती परमात्म्याला बघत असते. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे कविहस्तिनी शुनिचैव स्वपाकेच पंडितः समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने, विद्वान आणि नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने, विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा म्हणजे बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग एक उत्तम व्यक्ती, की जो बुद्धिमान व्यक्ती, मग कशा प्रकारे तो एक ब्राह्मण असो, एक चांडाळ असो, किंवा कुठल्याही प्रकारचा कुत्रा खाणारा एखादी हत्ती असो, गाय असो, आणि कशा प्रकारे तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचं वसलेलं बघतो आहे, आणि कशा प्रकारे त्याचं पंडित हा समदर्शिना, हा सगळीकडे बघण्याचा, मग त्या प्राणी मात्रांकडे बघण्याचा सुद्धा दृष्टिकोन बदललेला असतो. आणि हेच अत्यंत महत्वाचं आहे, ते समान दृष्टीने त्यांना बघितलं जातं. कारण कुठेतरी नियंत्रण मिळवलं जातं, त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलं जातं, पण हेच नियंत्रण प्राणी मात्रांमध्ये ज्या उंदरांनी त्या
वाती त्या गरम तेलामध्ये उडी मारली. कारण त्याला कल्पना नव्हती त्या गरम तेलाचं काय काय होऊ शकेल त्या परिणामांचे. कारण ती कुठेतरी प्राण्यांची बुद्धी होती, तितकी बुद्धिमत्ता ज्याने आपण प्राण्यांपासून का वेगळे आहोत, कारण आपण बुद्धीने वेगळे आहोत. आणि आपण आपलं जे काही मन, बुद्धी आणि अहंकार या 3 गोष्टींची सांगड घालून जेव्हा जगलं जातं. आणि म्हणूनच मग ज्या इंद्रियांचं कुठेतरी आपण म्हणतो की त्या इंद्रियांचं आसक्ती, त्या इंद्रिय विषयांची आसक्ती सोडून अनासक्ती त्याच्याविषयी निर्माण करून मग अशी ही इंद्रिय ज्या प्राणी मात्रांमध्ये किती स्ट्रॉंग असते एक सेन्स बघा, की जिथे आपली ज्ञानेंद्रिय आहेत, पण या प्राण्यांमध्ये की ज्या टिटव्या आपल्याला दिसत आहेत की त्या लाईटाकडे जाऊन त्यांना माहिती आपण मरणार आहोत, कारण ती तितकं प्रखर तेज त्यांना झेपणार नाही, परंतु तरीही त्याचं अट्रॅक्शन आहे कुठेतरी. मग ज्या हरणाला बासरीचा आवाज त्याला गुंतवला जाते, कुठेतरी ट्रॅप केलं जातंय, हे लक्षात येऊन सुद्धा हे लक्षात त्याच्या प्राणी बुद्धीला येत नाही हो, आणि मग अशा प्रकारे ट्रॅप केलं जातं. मग ज्या हत्तीला मादीचा कुठेतरी आवाज रेकॉर्ड करून किंवा आवाज काढून त्या हत्तीला त्या दिशेने बोलावलं जातं आणि मग त्याला त्या खड्डा खणलेला असतो, त्या खड्ड्यामध्ये अशा प्रकारे पकडलं जातं. की मग माशाचंही तेच, की माशाला कुठेतरी जाळाला लावलेलं आहे आणि त्याच्या कुठेतरी ओढीने तो मासा मग अशा प्रकारे ती इतकी ओढ आहे की माहिती आहे याच्यामध्ये आपण मरण पाहू शकतो, परंतु ती ओढ मग ज्या प्राणी मात्रांना आपण बघतो आहोत, ज्या माशीला आपण बघतोय की कमळाच्या पानामध्ये गेल्यानंतर ती जर बंद झालं तर आपण गुदमरून मरू, याचं त्या प्राणी आणि पक्ष्यांना तितकं गांभीर्य नाही. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे कमळाच्या पानाचं उदाहरण दिलं की ज्याच्यावरती पाण्याचाही स्पर्श होत नाही, अशी उत्तम व्यक्ती त्या मार्गदर्शनावर राहते. आणि कशा प्रकारे मग या इंद्रियांना इतकं त्यांचे एक इंद्रिय इतकं सेन्सिटिव्ह आहे, इतकं स्ट्रॉंग आहे की ते स्वतःला आवरू शकत नाही. आपली तर 5 इंद्रिय आहेत, 5 आपली जी काही आहेत ती कर्मेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत. मग त्याची आपल्याला इतकी ओढ असते, इतकी आसक्ती की मला ते हवंच आहे, मला ते मिळवायचंच आहे. परंतु मग ही ओढ किती डेंजरस आहे बघा, 5 इंद्रिय इतकी, जिथे एक इंद्रिय इतकं स्ट्रॉंग आहे ते थांबवू शकत नाही, तिथे मनुष्य स्वतःच उठून कशा प्रकारे विचार करून स्वतःसाठी खड्डा करू शकतो. आणि म्हणूनच त्या बुद्धिमान व्यक्तीने हे जाणणं आवश्यक आहे की कशा प्रकारे आपली मन, बुद्धी आणि अहंकार याच्यावरती या वासनेचा थर बसत असतो. आणि म्हणून मग कुठल्याही मार्गाने मिळवलेलं धन मला चालेल, कारण मग ती बुद्धी सत्सद विवेक बुद्धी न राहून कुठेतरी खालच्या पातळीला जाऊन विचार केला जातो. आणि हेच खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग आपण जे काही जाणतो आहोत की ज्या सगळ्याचा, आणि म्हणूनच ज्या कर्मफळांमध्ये अडकायचं नसेल तर ती कर्माची फळं ज्या भगवंतांना अर्पण करायची. मग पंडित हा समदर्शीन हा आपण का बघितलं, कारण सगळ्यांमध्ये परमात्म्याचा निवास बघतोय. हा आत्मा जो परमात्म्याचा अंश आहे, प्रत्येक जीवामध्ये 84 लक्ष योनींमधून जाणाऱ्या प्रत्येक जीवामध्ये त्या परमात्म्याचं वास्तव्य बघितलं जातं. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे आपण जाणलेलं आहे की हे बघून भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांती मृच्छती. की कशा प्रकारे मग तू करता, मी केलंय, मी करता आहे, मी याचा भोगताय, मी झाडं लावली, आंबे आले, मी त्याचा उपभोग घेणार. कारण तिथे कुठेतरी जर कृतज्ञता नसेल, भगवंतांना नैवेद्य अर्पण करून मग त्या करण्यामागे, त्या कृतीमागच्या सगळ्या फळांची कुठेतरी अपेक्षा ठेवली, तर मग त्या कर्माची फळं आपण जे जाणलं, कर्मफळाची बंधनं असतात, पण तोच भोगताय हो. आणि त्याच्यासाठीच जे काही केलं जात आहे. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे त्या गोलोक वृंदावनामध्ये आपल्याला दिसत आहे की अनेक सवंगडी आहेत. भगवंत ज्या ग्रहांवरती आहेत त्या ग्रहांवरती भगवंत कशा प्रकारे आहेत, आणि प्रत्येक ग्रहामध्ये महाविष्णूचं हे तत्व हे अत्यंत योग्य प्रकारे, म्हणजे विष्णूचं तत्व त्या ग्रहांमध्ये समाविष्ट आहे. आणि म्हणून मग भोक्ता कोण आहे, सर्वोच्च भोक्ता कोण आहे, तर भगवंत आहे. म्हणून भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सर्व सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांती मुच्छती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी
आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सर्व यज्ञ तपस्या याचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा जे यज्ञ अर्पण केले जातात ते विष्णूला अर्पण केले जावे आणि मग आपोआपच आपल्याला त्यांच्या ज्या काही त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत त्यांच्या हाताखाली आणि त्यांच्या निर्णयानुसार भगवंतांकडूनच त्या गोष्टींची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच मग या सगळ्याचा उद्देश या परम तत्वाला जाणणं, या भगवंतांना जाणणं हा अतिशय महत्वाचा उद्देश. आणि म्हणूनच सर्व प्राणीमात्रांचा कल्याणकारक हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनातून शास्त्री शांती प्राप्त करतात. ज्या भगवंतांना, ज्या गुरूंना उत्तम जाणून आणि मग कोण भोगता आहेत त्या भगवंतांना पूर्णपणे जाणून ते या दुःखी वेदनांपासून शांती मिळवू शकतात. अशा प्रकारे हे निष्काम कर्म हे कशा प्रकारे कर्म योगापेक्षा कर्म कांडापेक्षा श्रेष्ठ आहे, सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि इति पंचमोध्याय आज आपलं लवकर संपलंय, मला वाटतं 15 मिनिटं, कारण हा अध्याय छोटा आहे. पण मी आज सुरू नाही करत. 6वा अध्याय आपण घेऊया. मधल्या काही याच्यामध्ये जे काही लहान मोठे अध्याय आहेत तर आज आपण प्रश्न घेऊया. परवा मला प्रश्न बघायला मिळाला नव्हते किंवा कोणाला काही असतील तर, कारण याच्यामध्ये काही अध्याय छोटे आहेत. हे 5वा आहे, 3रा आपण बघितला, 12वा 15वा हे अध्याय अत्यंत महत्वाचे आहेत. तर सगळ्याची संक्षिप्तता निश्चित तुमच्यापर्यंत रोज पोहोचवलीच जाते, परंतु जे छोटे अध्याय असतात त्याची श्लोक घेण्याचाही प्रयत्न असतो. माताजी सुंदर श्लोक पठण करतच असतात. आणि म्हणून ज्या अर्जुनाला पहिल्यापासून प्रश्न पडलेत ते प्रश्न अजूनही कायम आहेत की कशा प्रकारे मग काय श्रेष्ठ आहे, कर्म योग की कर्म संन्यास. आणि हे प्रश्न जोपर्यंत अर्जुनाला पडतायत तोपर्यंत हे ज्ञान आपल्यापर्यंत, हा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी उघडलेला आहे. मी आता शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.